जी शिगम्याची सुरुवात पहिली आमच्या मांगराचा हा थैसर आम्ही सगळेजण जमतो. आकाश दिवस जाता, आकाश दिवस झालो का आम्ही थैसर गारायला घालतो आणि गारायला घातला का आमचा सत्याकडे हिसर हळदोणा असतात, थैसर आमची जेवणी असतात, सगळं प्रसाद असतात. त्या प्रसादात आमचे लोक सगळे जमतो. थैसून जा का हिसर आम्ही हे करतो. दुसऱ्या दिवस आमची होळी असतात. होळीची आम्ही थैसून की आमका थैसून 3 ठिकाणी सुनेली दिल्ली असतात. ते 3 ठिकाणातून आमका थैसर ज्या वर्षात येतात त्या वर्षावर आम्ही वर्षात ही आम्ही थैसून होळी आणतो. ही होळी आणल्यावर आम्ही आमच्या देवान सगळ्यांक आमचा रोमात फिरता, सत्यांक फिरता, काळोबाग फिरता, मुळेबाग फिरता. सगळ्या देवान आम्ही फिरायला झालो काय आमच्या जो पेंढ्या महाल असतात तिथून आमची पेंढ्या 2 दिवस रमता फिरतो. 2 दिवस रमता फिरल्या उपरांत आमचा तिसरे दिवस आमचा परसकडे आमचा रोमाट येतो. रोमाट त्या झाला काय आमची त्या दिवसात आज धुळवट असतात. ह्या धुळवटीत आम्ही सगळेजण ह्या करून आमची जो कलमा ह्या करून जो आम्ही हिसर येतो आणि हिसर आमचा जो शिगमा होता. कितली रोमटां असतात? 12 रोमटां असतात. 12 रोमटां 12 गावाची 12 अशी 12 रोमटां. आणि आयज त्याची आयज सांगता आसा. आयज त्याची सांगता आणि आयज आम्ही हसून गेल्या उपरांत थंयसर आमचा कोंब्याचा मटण असता. जो कोण खाणारो असता तो खाणाऱ्याचो आम्ही सगळेजण आमकां खाण्यान तो आम्ही जो प्रसाद खातो. थंयसून प्रसाद खाल्लो का आम्ही आमच्या त्या खाती चाळांत जातो. चाळांतसून आमचा तो मटण खाल्ला का आम्ही धूळ मारीत होळयेकडे येतो. होळयेकडे लोक आमचो नाल तोडलेलो असता. थंयसून आम्ही पाणयात जे नाल फोडून होळयेचे पाणयात आम्ही ह्या करून घेतो, न्हाण करून घेतो आणि थंयसून आम्ही ह्या केलो का आमची शिगम्याची सांगता. व्हेरी गुड.
जागा
पार्टनर घे बरं पार्टनर घे बरं ठीक आहे ठीक आहे राजन बाब आयज पेडण्याची मेन म्हणजे धुळवट म्हणटात पळय ती आनी तुमी आयज पयली फावट पावले कितें सांगपाक सोदता हे पेडण्याची जी आमची सत्या देवीची जी धुळवट आसा न्ही हेचें वैशिश्ट्य म्हणजे संपूर्ण पेडण्याचे बरेचशे गांव कनेक्टेड जाल्या आणि ते अशा जाग्यार जाल्या जी नदीच्या किनारी ती इतले आणखी म्हणजे पूर्वजात येवन जालेले आणि एक पारंपारीक आसात पूण खूप म्हणजे लोकांक ती एक म्हणजे तेज्यो मागण्यो आसात कित्याक ते पूर्ण जातात त्या हिशोबान सगळे लोक येतात म्हाका वाटतं जी गर्दी दिसता ती सरावंडींग सगळें पेडण्याची आणि हेचे सगळे आमी म्हणजे कंप्लीट सगळ्या पेडणेकारांक शुभेच्छा दिता आणि हे जे कार्य असे घडयतात ते खरेंच सुंदर घडयतात
काय घेते नंदा